बघा नांगा, बघा हा बघा नांगा, मस्त खणखणीत नांगे आहेत. दाखव. आणि बघा हे असं आपण साफ करून घेतलेलं आहे. बघा खेकडा बघा. ₹500 बोली केलेली आपण आणि ₹500 बघा हे घेतलेले आहे. बाबू कपड्याची के दहावाली कपड्याची पिशवी घेतो. हा चालेल. आणि हे कसे दिले? हा 100ला नाही म्हणजे काय माप काय काय माप दाखव. हा हा किती बसणार त्याच्यामध्ये? नाही एवढे नको. ते तिथे 100चे 5 आहेत. तिथे ते छोटे कसे दिले? हे 100चे किती दिले? 100चे 3. बघूया 2 मिनिटं. हे बघा केवढा मोठा आहे. हल्दी काय चिंबोरी आहे का हे? हा नर आहे. हा चिंबोरी असेल ना तर हे मोठी असते. हे पोट हे बघ हे हा नर आहे. हा मादी दाखवूया. हे टाक याच्यामध्ये. हा बायको दाखव. आहे त्यात आहे. ही बघ ही बघ ही बघ एकदम क्लिअरच हे बघ ही मादी. ही अशी मादी आहे ज्याचा हा सरफेस मोठा असतो. कितना हुआ? कितीला? 500ला. हे घ्या ही पण आहे. बस बस लय महाग दिले. हे बोरली मार्केटमध्ये मच्छी मार्केट आहे आणि ह्या मावशींचा असा एक स्टॉल आहे ज्याच्यामध्ये ते कडधान्य आणि ते बाकीचं आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायचं आहे. तर आपण घेऊया. होय होय बिर्ड्याचेच आहे. हे बघा हे बिर्ड आपण घेतलेलं आहे. बिर्ड्याचा रस्सा बनतो मस्तपैकी दिव्यागर पद्धत. तर हे ₹35 पाव आहे आणि अर्धा किलो करा. हां कोथिंबीर आदरमध्ये आलात किंवा बोरलीमध्ये आलात तर ह्या मावशींकडनं सामान आपल्याला घ्यायचं. लक्षात ठेवा. काय नाव आहे मावशी तुमचं? सांगा. हां सुजाता. या सुजाता मावशी आहेत. तर त्यांच्याकडनं सर्व घ्यायचं आहे. मावशी अशाला बोलतो कारण की माझ्या जास्त मावशी इथे राहतात म्हणून. बघा इथे कोयते वगैरे पण विकायला असतात बोरलीच्या त्याच्यात. एक पहिला कोयता कसा आहे तो पिवळ्या मुठीवाला? हां हां ₹700. पाट्याचा मोटर पाट्याचा लोकांचीच आहे. ओके पुढे पाट्याची ते पाट्याचे ₹700 आले. बोय आहे ना ह्यो? बारीक पोहे. नुसतं
बारीक गोल. ही सातुकडी आहे जी आपण बोरलीवरनं दिवेघर येतानाचा जो रोड आहे त्याच्यावर अशी सातुकडी बोलतात त्याला. आमचा दिवेघरमधला वाडा बंद असतो. आम्ही कोणाला देत नाही, फक्त आम्ही देतो. मित्र आम्हीच राहतो फक्त घरातले. आणि जर कोण येणार असेल तरी पण घरातला माणूस पाहिजे तरच. हे असे आपण तोडून घेऊया पहिले. हे आपण कापून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूला हे जे पाय आहेत ह्या पायांना आपण मिक्सर करून गाळून घ्यायचं आहे. मस्त असे भरलेले खेकडे. हा बघा नांगा, बघा हा बघा नांगा, मस्त खणखणीत नांगे आहेत. आणि बघा हे असं आपण साफ करून घेतलेलं आहे. हे बघा असं. आता आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. हां, ही शॉर्टकट रेसिपी आहे खेकडा बनवायची. आपण याला कांदा टोमॅटो काही वापरायचा नाही असं पंकजा त्याने सांगितलंय. वाटी सुका खोबरा तो पण चांगला जाळायचा आहे. आपण खेकडा चुलीवर बनवतोय. चूल मांडली आहे, आता बघूया कशी पेटते ती. आणि त्याच्यासोबत हे बघा आम्ही कोलंबी फ्राय आणि त्याच्यानंतर हे बघा पापलेट. पापलेट आम्हाला किती रुपयाने भेटले? 900 रुपयाने पापलेट भेटले. आणि 12 आहे. हां, आणि आपल्याला कोलंबी भेटली आहे 400 रुपयाने. 1-1.5 किलो असेल. ही 1 किलो आहे साफ करून. 40 ते 45 पीस बसतात त्याच्यात. हा बघा हा असं आपण जाळून घेतोय. कांदा तिथे जळतोय आणि हे जिरा झालेला आहे. हम्म. हे बघा पाय आपण ना मिक्सरला लावतोय. खेकड्याचे पाय. हां, खेकड्याचे पाय जेवढे जमतील तेवढे लावूया आणि मिक्सर करून घेऊ. हे असं बघा खेकड्याचे पाय. हे बघा आता त्याच्यात पाणी ओतून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे खेकड्याचे पाय आहेत ना मिक्सर. मिक्सरला लावलेले. बस त्याच्यात बघा जिरं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, आपण घेतलेलं आहे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि 2 कांदे भाजलेले आहेत आणि आपण 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि ह्याला आता मिक्सर करायचं आपल्याला. आपण हे सगळं नाही नको. आता आपण याला मिक्सर करून घेऊ या सगळ्या इन्ग्रेडियंटला. आपण तेल घेतोय, अंदाजे तेल घेतोय. 6 खेकडे आहेत. आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकतोय. नाही होणार. आता आपण त्याच्यामध्ये 4 चमचे आगरी मसाला घेतोय. त्याचं थोडीशी हळद घेतलेली आहे. हे मस्त मसाला बघा मस्त हे शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकूया. हिरवं वाटण. त्याच्यात हे बघा हे विहिरीचं पाणी आहे जे आपण घेणार आहे. ते बाजूला ठेवूया. त्याला चांगलं मिक्स करायचं आपल्याला. बघा घट्ट ग्रेव्ही झाली. हे चांगलं आता शिजलं पाहिजे. हे आपण 1 चमचा मीठ टाकतोय.
त्याच्यानंतर हे बघा खेकडे, हे सगळे आपल्याला याच्यात सोडायचे आहेत. हे पाणी त्याच्यात आपण जे आपण मिक्सरला पाय लावलेले ते त्याचं पाणी टाकलेलं आहे. कोळंबीची तयारी चालू आहे. त्याच्यानंतर आता पापलेट आणि ही बघा झालेली कोळंबी. हे बघा थोडे कढीपत्ता टाकतोय आपण. त्याच्यात हा मसाला पापलेट, आपण पलटी करून घेऊया. बघा आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिटानंतर काढायचे आहेत, मस्त करपूस झाल्यानंतर. हे आपण आपले खेकडे बघतोय. बघा अशा परीने खेकडे झालेले आहेत. बघा खेकड्याचा रस्सा रेडी. बघा असे मस्त खेकडे दिवागर स्टाईल. आता पंकज टेस्ट करतो जेवण. तर पहिला पेंदा खाल्लाय. कसा आलाय पेंदा? एक नंबर. आणि मग नांगा चावतो बघा. हा बघा आवाज आला. ह्या व्हिडिओमध्ये मी का नाही तर कारण की रेसिपीच पंकज दादाची होती म्हणून मी या व्हिडिओमध्ये नाही. एक नंबर झाला. मी व्हिडिओ पूर्ण मी बनवला. द बेस्ट टेस्ट ना पंकज दादा? एक नंबर. एक नंबर. नाही पहिलं नांगी तोड. नांगीमध्ये मटण कमी आहे. कमी आहे. हा मग ते काय आता अमावस्या झाली ना, जास्त भेटायला पाहिजे होतं. कमी भेटलं ठीक आहे. चला असतं कधीतरी असं. नाही काय प्रॉब्लेम नाही. कधी पण खरंच बोलायचं. पण टेस्ट कशी आहे? आता नांगी तोडली आहे अण्णाने, सचिन अण्णा. हे बघा नांगी दाखवतो तुम्हाला. हे बघा नांगी अशी आहे. माल मसाला तर डबल आहे. तो काय पंकजला नाही भेटला पण ह्याला भेटली आहे. लकी कुपर. अण्णा कसं आहे? मस्त मस्त एक नंबर. एक नंबर. बस